हॅलो फ्रेंड्स, आपण त्याच क्वेश्चन पेपरमधील सप्टेंबर 2021 या क्वेश्चन पेपरमधील आपण सेकंड क्वेश्चनला स्टार्ट करणार आहे. 1 मार्कचा क्वेश्चन असतो. 1 मार्क्स इच क्वेश्चन. पहिला क्वेश्चन आहे 8 क्वेश्चनचा, त्यात 2 मार्क्स 16 मार्क्स, आणि हा 1 मार्कचा 4 क्वेश्चन 1 2 3 4 असं 20 मार्कचा पहिला क्वेश्चन असतो. जो पहिला क्वेश्चन चांगला, जो त्याचा परफेक्ट होईल त्याला 20 मार्क्स आउट ऑफ मिळतील आणि स्कोर पुढं जोरात असा स्कोर होत असतो. म्हणून अजिबात 1 मार्क्स सुद्धा जाऊन द्यायचा नाहीये. तर प्रिन्सिपल सोल्युशन, प्रिन्सिपल व्हॅल्यू ऑफ द साइन इनवर्स ऑफ मायनस हाफ. आता मला सांगा, त्यांनी त्याच्यावर काय दिले, लेट साइन इनवर्स ऑफ मायनस हाफ हे दिलेलं आहे. बट साइन, मी याच्याला जर एक्स सपोज केलो, तर बघा किती सोपं जाते. तर इनवर्स निघून गेला तर साइन एक्स इक्वल टू हाफ असतो. साइन एक्स इक्वल टू हाफ होतो. मग साइन एक्स इक्वल टू मायनस हाफ, साइन एक्स इक्वल टू मायनस हाफ होतं. मी काय केलं, याला एक्स सपोज केला, एक्स इथं आला मायनस हाफ तिकडे. पण तुम्हाला माहिती, बट यू नो दॅट इज द साइन एक्स इक्वल टू मायनस हाफ व्हॅल्यू असते साइन पाय बाय 6 ला. पाय बाय 6 म्हणजे 30. साइन पाय म्हणजे 180 ला 6 ने डिवाइड केलं, 6 3 चा 180. तर पाय बाय 6 म्हणजे 180 ला 6 ने डिवाइड केलं 30 मिळतो, आणि साइन 30 ची व्हॅल्यू असते हाफ. पण मायनस व्हॅल्यू जी असते ती कुठल्या क्वार्टरमध्ये असते लक्षात घ्या, सेकंड क्वार्टरमध्ये असते. मायनस व्हॅल्यू जी असते ती कुठल्या क्वार्टरमध्ये असते मित्रांनो, तर सेकंड क्वार्टरमध्ये असते. आणि ती सेकंड क्वार्टरमध्ये म्हणजे मायनस साइन हा मायनस कुठे असतो, तर सेकंड क्वार्टरमध्ये असतो. साइन हा मायनस कुठे असतो, सेकंड क्वार्टरमध्ये असतो. देअरफॉर मी काय म्हणेन, हा मायनस इथे पुढे साइन एक्स इक्वल टू साइन ऑफ मायनस पाय बाय 6. हा मायनस पुढे घेतला, कारण साइन मायनस थिटा इज मायनस साइन थिटा. आपल्याला दोन्ही बाजूची काय करायचं, साइन साइन असे इक्विव्हॅलेंट करायचे किंवा कॅन्सल विचार घ्यायचे नाहीये. मायनस पुढे गेला, देअरफॉर एक्स इक्वल टू मायनस पाय बाय 6 इज द प्रिन्सिपल व्हॅल्यू. एक्स इक्वल टू मायनस पाय इज प्रिन्सिपल व्हॅल्यू, इज द प्रिन्सिपल व्हॅल्यू. समजलं का? प्रिन्सिपल व्हॅल्यू काय मिळालं तुम्हाला, तर मायनस पाय बाय 6 मिळालं. बघा पुन्हा एकदा, एक्स आपण साइन इनवर्स याला एक्स सपोज करा, वाय काही सपोज करा, त्याचा काही विषय नाही. एक्स इथे घेतला, मायनस हाफ इथे नेला, मग हे मायनस इथंच ठेवायचा, साइन पाय बाय 6 म्हणायचा, मायनस पुढे घ्यायचा, का तर साइन मायनस थिटा इज मायनस साइन थिटा, हा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. सो एक्स साइन साइन गेला, एक्स इक्वल टू पाय बाय 6 इज द प्रिन्सिपल व्हॅल्यू. समजलं इनवर्स. आता फाइंड द सेपरेट इक्वेशन ऑफ द एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. लक्षात घ्या, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर प्लस एक्स मायनस वाय इक्वल टू 0. याची काय करायची आपल्याला, सेपरेट इक्वेशन फाइंड करायचं. सेपरेट म्हणजे 2 ब्रॅकेट तयार करायचे. आणि हे आपला 10th मधला पॉईंट आहे. तसं बघितलं तर सेपरेट इक्वेशन फाइंड करण्याचा हा जो पॉईंट आहे तो अगदी 10th मधलाच आहे. तर ते कसं पहा, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर एक्स मायनस वाय, याची 2 ब्रॅकेट तुम्हाला काय, 2 ब्रॅकेट याची तयार होतात. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरच्या फॉर्म्युल्याप्रमाणे याचे 2 ब्रॅकेट तयार होतात. ते होतात म्हणजे एका ब्रॅकेटमध्ये ॲडिशन होते, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये सबट्रॅक्शन होते, प्लस एक्स मायनस वाय इक्वल टू 0. लक्षात घ्या, त्या दोघांचे 2 ब्रॅकेट तयार होतात. एक्स मायनस एक्स एका ब्रॅकेटमध्ये ॲडिशन, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये सबट्रॅक्शन. एक्स प्लस वाय, एक्स मायनस वाय, आणि हा एक्स मायनस वाय. या पूर्ण ब्रॅकेट मधून एक्स मायनस वाय, याच्यातून एक्स मायनस वाय कॉमन जर काढला तर असं होऊ शकतं, एक्स मायनस वाय आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस वाय हे राहिलं, आणि ह्यात काहीच राहत नाही, म्हणजे प्लस 1 राहतं. बघा, एक्स मायनस वाय कॉमन काढलेलं इथं आहे बघा, एक्स मायनस वाय कॉमन काढलं इथं, मग एक्स प्लस वाय आणि इथं काहीच राहत नाही म्हणजे प्लस 1. सो एक्स मायनस वाय इक्वल टू 0 और एक्स प्लस वाय प्लस 1 इक्वल टू 0 आर सेपरेट equations
हे एक इक्वेशन आलं, हे एक इक्वेशन आलं. हे आता हे बघितलं, ह्याच्याकडे बघितलं ना पण आपल्या लक्षात येतं याच्यात कॉन्स्टंट टर्म आहे का अशी नाहीये. म्हणजे ही इक्वेशन पासिंग टू द ओरिजिन असतं. ज्याच्यात कॉन्स्टंट टर्म नाही म्हणजे अशी +3 +5 +9 असं काही नाही आहे. दोनच व्हेरिएबल असतात, दोन्ही व्हेरिएबल असतात. फक्त कॉन्स्टंट टर्म नसेल तर पासिंग थ्रू द ओरिजिन म्हणजे ती लाईन अशी ओरिजिन मधून जाणार, ती कुठून जाणार माहित नाही आपल्याला. ओरिजिन आणि इथं कॉन्स्टंट आहे म्हणलं की ती लाईन ओरिजिन मधून नॉन ओरिजिन म्हणजे कुठून अशी जाऊ शकते, नॉन ओरिजिन मधून जाते ही त्याची आयडिया लक्षात घ्या. तर ही नॉन ओरिजिन मधून जाते, ही ओरिजिन मधून जाते आणि त्या दोघी एकमेकांना कुठल्या इंटरसेक्ट करत असणार आहे. आपलं क्वेश्चन काय विचारलंय, सेपरेट इक्वेशन मिळालं आपल्याला. क्वेश्चन आपला एवढाच लिमिटेड आहे. ओके ठीक. आता आपण जाणार आहोत या क्वेश्चनकडे. इंटिग्रेशन sin 2x डिवायडेड बाय cos x. किती एक मार्कचा क्वेश्चन आहे त्यामुळे त्याचा जास्त विचार करत बसायचं नाही. sin 2x चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. डबल अँगल फॉर्म्युल्यामध्ये sin 2x चा फॉर्म्युला आहे इंटिग्रेशन sin 2x चा फॉर्म्युला आहे 2 sin x cos x डिवाइड cos x dx. cos x ला cos x कॅन्सल झाला. 2 sin x डिवाइड बाय cos x. 2 sin x cos x ला cos x कॅन्सल. हा ही आयडेंटिटी लक्षात घ्या. पाहिजे असेल तर यूज म्हणू शकता. यूज sin 2x = 2 sin x cos x. ते तुम्हाला माहित असलं पाहिजे आणि ते आपण या sin 2x च्या ठिकाणी आपण पुट केलं, कॅन्सल झालं. 2 जो आहे तो बाहेर आला, आत राहिला sin x dx आणि sin x तुम्हाला इंटिग्रेशन माहिती आहे मायनस cos x c आणि हे जर व्यवस्थित मांडायचं झालं तर मायनस पुढे घ्या 2 cos x c इज द आन्सर ऑफ दॅट एक्झाम्पल. समजलं का बघा, हे त्या एक्झाम्पलचं आन्सर. काय अवघड नाही. पुढचा जो क्वेश्चन आहे तो 4th क्वेश्चन 1 मार्कचाच आहे. 0 to 2 e raised to x dx. हा डेफिनेट इंटिग्रेशन मधला म्हणजे इंटिग्रेशनचा सेकंड नंबरचा चॅप्टर जो आहे तो. लक्षात घ्या इंटिग्रेशनचा पहिला चॅप्टर, फर्स्ट चॅप्टर जोपर्यंत तुमचा चांगला होत नाही तोपर्यंत तुम्हाला इंटिग्रेशन सेकंड चॅप्टर हे समजणार नाही आहे. कारण इंटिग्रेशन फर्स्ट चॅप्टर इज बेसिक चॅप्टर. तो चॅप्टर समजला त्याच्या सगळ्या मेथड्स कशामध्ये डेफिनेट इंटिग्रेशन मध्ये याच्यात काहीच नसते. जे नेहमीप्रमाणे इंटिग्रेशनचा फॉर्म्युला यूज करायचा. इंटिग्रेशन x सर्वात सोपा इंटिग्रेशनचा आणि डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला एकच x. x इंटिग्रेशन ही xच, x चं डेरिव्हेटिव्ह ही x. त्यामुळे त्यात जास्त काही डोकं चालवत बसायचं नाही. आता आणि हे जे लिमिट असतं त्याला लोअर लिमिट म्हणतात, याला अप्पर लिमिट म्हणतात. लोअर लिमिट अप्पर लिमिट, लोअर लिमिट अप्पर लिमिट. म्हणून काय करायचं, जिथं x दिसतोय तिथं हा अप्पर लिमिट ठेवायचा मायनस लोअर लिमिट ठेवायचं, मायनस म्हणायचं. मायनस हा फॉर्म्युला मधला तुमच्या सिस्टीम मधला e0 e2 मायनस e0 इथे ऑलवेज 1. लक्षात घ्या कुणाचाही इंडेक्स जर 0 असेल तर त्याचा आन्सर नाही 1 येतो. लक्षात आलं का बघा. तर हे 4 क्वेश्चन म्हणजे फर्स्ट क्वेश्चन तुमचा सप्टेंबर 2021 मधला फर्स्ट क्वेश्चन कंप्लीट झालेला आहे. फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन कंप्लीट झाला. आता हा आहे थर्ड क्वेश्चन. इथून पुढे 2-2 मार्कचे क्वेश्चन चालवतात. म्हणजे पहिला क्वेश्चन 2-2 मार्क्स MCQ, दुसरा क्वेश्चन 1-1 मार्क, 4 क्वेश्चन 20 मार्क्स झाले आणि आता थर्ड क्वेश्चन तुम्हाला 16 मार्कचा क्वेश्चन असतो. किती 16 मार्कचा 8 सोडवायचे 2-2 असतात. लक्षात 2-2 मार्क्स असतात. क्वेश्चन आहे राईट कॉन्व्हर्स इनव्हर्स या स्टेटमेंटचं कॉन्व्हर्स आणि इनव्हर्स लिहायचं असतं. आता हे बघा काय अवघड नसते. कसं बघा स्टेटमेंट काय दिले, इफ x इज ग्रेटर दॅन y then x² is greater than y². x जर y पेक्षा मोठा असेल तर x² हा y² पेक्षा मोठा असणार. हे स्टेटमेंट तुम्हाला दिलेलं आहे. त्याचा आपल्याला कॉन्व्हर्स करायचं आहे. काय आता हे बघा याचा सिंबॉलिक फॉर्म कसा घेऊ शकता.
सिम्बॉलिक फॉर्म हा पी स्टेटमेंट, हे एवढं पी स्टेटमेंट. सिम्बॉलिक फॉर्म कसं यायचा? पी स्टेटमेंट तुमचं काय? एक्स इज ग्रेटर दॅन वाय. क्यू स्टेटमेंट काय? एक्स स्क्वेअर इज ग्रेटर दॅन वाय स्क्वेअर. आणि मग सिम्बॉलिक फॉर्म काय मिळेल? पी इम्प्लाइज क्यू. हा तुमचा सिम्बॉलिक फॉर्म ओरिजिनल. आता त्याचा कॉन्व्हर्स करायचं आहे. मला काय करायचं आहे? कॉन्व्हर्स करायचं आहे. तर कॉन्व्हर्स करणे म्हणजे काय करायचं आहे? फक्त जागा बदलायची. हा 2 नंबरला होता, पहिल्यांदा घ्यायचं, 1 नंबरच्या दुसऱ्या घ्यायचं. काय? कॉन्व्हर्स. लक्षात घ्या, कॉन्व्हर्स म्हणजे ही जागा उचलायची, इथे ठेवायची, ही जागा उचलून तिथे, काहीही करायचं नाही. म्हणजे ही जागा बदलायची. क्यू इम्प्लाइज क्यू ला पहिला घ्यायचा, बी ला नंतर घ्यायचा. मग काय होते बघा, स्टेटमेंट कसं होईल पहा. इफ मध्ये द्यायचं, इफ एक्स स्क्वेअर इज ग्रेटर दॅन वाय स्क्वेअर देन एक्स इज ग्रेटर दॅन वाय. जर एवढं केलं की तुम्हाला 1 मार्क्स मिळणार आहे. एवढे केले काय मिळणार आहे? 1 मार्क्स मिळणार आहे. आणि इनव्हर्स म्हणजे काय? तर हे बघा, ह्याला फक्त ओरिजिनल जे स्टेटमेंट आहे त्या ओरिजिनल स्टेटमेंटला फक्त नॉट, नो, नेव्हर, काय म्हणजे नॉट, नो, नेव्हर म्हणजे हे असं असं फक्त असं असं जरी चिन्ह जरी दिलं तरी चालते. किंवा कसं म्हणायचं, इफ म्हणजे इफ म्हणजे निगेशन ऑफ पी इम्प्लाय निगेशन ऑफ क्यू. म्हणजे पीचं निगेशन, क्यूचं निगेशन असं. म्हणजे कसं बोल बघा, इफ एक्स इज नॉट ग्रेटर दॅन वाय. ते ग्रेटर दॅन आहे की नाही? एक्स इज ग्रेटर दॅन वाय असं कसं रिटर्न करतो आपण? एक्स इज ग्रेटर दॅन वाय. पण म्हणायचं कसं? एक्स इज नॉट ग्रेटर दॅन वाय. देन एक्स स्क्वेअर इज नॉट ग्रेटर दॅन वाय स्क्वेअर. वाय स्क्वेअर फिनिश, नॉट ग्रेटर दॅन वाय स्क्वेअर. हेच आपण असं लिहू शकतो. लक्षात घ्या, इफ एक्स इज नॉट ग्रेटर दॅन वाय देन एक्स स्क्वेअर इज नॉट ग्रेटर दॅन वाय स्क्वेअर. असं लिहू शकतो आपण. किंवा हेच आपण असं लिहू शकतो, इफ एक्स इज लेस दॅन इक्वल वाय. मोठा नाही म्हणजे लहान किंवा बरोबर असू शकतो. देन एक्स स्क्वेअर इज लेस दॅन इक्वल वाय स्क्वेअर. म्हणजे असंही लिहू शकता, असंही लिहू शकता, असंही लिहू शकता. कुठलीही एक मेथड तुम्ही यूज करू शकता, तिन्ही बरोबर. कारण हा मोठा आहे, मोठा आहे म्हणजे मोठा नाही. मग तो कसा असला पाहिजे? लहान किंवा बरोबर असला पाहिजे. असे तुम्ही दोन्ही पद्धतीने लिहू शकता. पण तुम्हाला सोपी पद्धत वाटते ती ही सोपी पद्धत, या सोप्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. ओके, हे झाला तुमचा क्वेश्चन 3, कॉन्व्हर्स इनव्हर्स. त्यातच पुढे कॉन्ट्रापॉझिटिव्ह विचारू शकता. फक्त कॉन्व्हर्स इनव्हर्सची फक्त जागा बदलायची. क्यूच्या ठिकाणी निगेशन, क्यूच्या ठिकाणी निगेशन पी आणि निगेशन पीच्या ठिकाणी निगेशन क्यू. एवढं तुम्हाला करावं लागेल. आता याचं पुढचा जो क्वेश्चन आहे तो कॉन्व्हर्स करायचा, इनव्हर्स करायचा आहे. काय करायचं? इनव्हर्स ऑफ, मी समजा मॅट्रिक्स मी असं म्हटलं, हा मॅट्रिक्स आहे तुमच्याकडे 2 -3 -1 आणि 2. याचा इनव्हर्स करायचा. मी पहिला काय करतो, पोझिशन लिहून घेतो. A11 A12 A21 A22 असं त्याच्या पोझिशन लिहून घेतो. याचं काय करतो? पोझिशन लिहून घेतो. ओके, आणि त्याचा कॉन्व्हर्स, इनव्हर्स आणि इनव्हर्स करायचा. काय करायचं आहे? इनव्हर्स आपल्याला करायचं आहे. मॅट्रिक्स एक्स म्हणले, ठीक आहे, एक्स आपण याला एक्स देऊन टाकू. तर मी काय म्हणतो बघा, को फॅक्टर ऑफ A11, को फॅक्टर ऑफ A12, को फॅक्टर ऑफ A21 आणि को फॅक्टर A22 असे 4 प्लेसेस मी तयार करतो. काय अवघड नाही, 2 मार्क्स सहज मिळून जातात. एवढं तरी लहान झालं. को फॅक्टर ऑफ A11 ही प्लेस म्हणजे ही प्लेस, को फॅक्टर ऑफ A12 म्हणजे ही प्लेस,
Co-factor of A21 means he place and co-factor of A22 means this place. ओके. आता मी काय म्हणतोय बघा, प्रत्येकाला -1 लिहून ठेवायचं. काय अवघड आहे? व्हेरी व्हेरी सिंपल. -1 लिहून ठेवायचं. -1 कधी इन्व्हर्स मॅट्रिक्स काढायचा असेल तर. ओके. को-फॅक्टर काढायचं. मग या दोघांची ॲडिशन, आता हे A11 आहे, या दोघांची ॲडिशन करून इथं लिहायचं, या दोघांची ॲडिशन करून इथं लिहायचं, या दोघांची ॲडिशन करून इथं लिहायचं, या दोघांची ॲडिशन करून इथं लिहायचं. समजलं? काय अवघड नाही. अशी 3x3 जरी आलं असंच करायचं, अशाच प्लेसेस लिहायच्या, प्रत्येकाचा को-फॅक्टर काढायचा. काय काढायचा? को-फॅक्टर. मग को-फॅक्टर ऑफ A11 -1/2, co-factor of A12 -1/3, co-factor of A21 -1/3, co-factor of A22 -1/4. आता मला सांगा, हे बघा, या प्लेसला आलो की हे सोडून द्यायचं, हे सोडून द्यायचं. दिसते काय? 2 इथे द्यायचं. -1 चा स्क्वेअर 1 × 2 म्हणजे 2. आता या प्लेसला आलो की हे सोडून द्यायचं, हे सोडून द्यायचं. ज्या प्लेसला तुम्ही या त्याची उभी कॉलम सोडून द्या, रो सोडून द्या, राहतो एक इलेमेंट -1. आता -1 चा क्यूब हा -1 येतो आणि हा -1. -1 चा क्यूब लक्षात घ्या, -1 चा क्यूब फिफ्थ इंडेक्स मायनस. नंतर इथं आला या हे सोडून द्या, हे सोडून द्या, -3 आला. -1 चा क्यूब -1 × -3 हा तुम्हाला 3 मिळाला. आणि -1/4 हे झालं आपण, हे सोडून द्या, हे सोडून द्या, हे सोडून द्या, हे सोडून द्या, डायरेक्ट 2 = 1 -1/4 1 × 2 = 2. मग मी पुढे म्हणणार मॅट्रिक्स ऑफ को-फॅक्टर इक्वल टू, व्यवस्थित घ्यायचं ते 2 1 3 2 2 1 3 1. ओके. आणि मग adjoint ऑफ मॅट्रिक्स A इक्वल टू रोज इंटू कॉलम. हा रोज आहे तो कॉलम मध्ये कन्वर्ट करायचा. 2 1 3 1 2 1 3 2. झालं. आणि मग A इन्व्हर्सचा परिणाम मांडायचा आहे. A इन्व्हर्स इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ A. आता डिटर्मिनंट ऑफ A तुम्हाला शोधून काढायला पाहिजे, पहिलाच काढायला पाहिजे होता. डिटर्मिनंट ऑफ इथं जरी काढला तरी चालतो. तो डिटर्मिनंट A कसा असतो? डिटर्मिनंट ऑफ X कसं? या दोघांची मल्टिप्लिकेशन हो, म्हणजे तो डिटर्मिनंट मध्ये कन्वर्ट करायचा. 2 -3 -1 2 आणि हे बघा यांची मल्टिप्लिकेशन 4 मायनस यांची मल्टिप्लिकेशन 3, आन्सर 1 मिळालं. आणि मग तो फॉर्म्युला आहे इन्व्हर्स ऑफ x इक्वल टू 1 डिटर्मिनंट ऑफ x इंटू ॲडजंट ऑफ x. ॲडजंट ऑफ मॅट्रिक्स ऑफ x म्हणजे x त्यांनी दिलेलं आहे. आणि मग हे 1/1 डिटर्मिनंट आलेला, ॲडजंट तुमचा आलेला जो आहे तो घ्यायचा 2 3 1 2. एवढं केलं की तुम्हाला. आणि लक्षात ठेवायचं इथं आयडिया असते, ही जागा बदलली जाते, इथलं चिन्ह बदलली जातं. बघ, जागा बदलली गेली, चिन्ह बदलली गेली. उत्तर तुमचं आलं की नाही चेक करण्याची मेथड आहे. जागा 2 2 आहे तर जागा बदलून काय फरक पडला नाही. 2 2 जागा बदलली आणि याची साईन चेंज केली, बघा ही साईन. अशा पद्धतीने हा तुमचा जो इन्व्हर्स फाइंड करण्याचा जो क्वेश्चन आहे तो इथं संपलेला आहे. आणि इथं हा चौथा क्वेश्चन इथला या क्वेश्चन पेपरमधला संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि स्टडी करा. ओके, थँक्यू.